गुड इव्हनिंग स्टुडंट्स. ओके, व्हॉइस क्लिअर आहे. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण ना बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचे एमसीक्यूज करतोय 2021चे. तुम्हाला माहिती असेल की लाईक बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा वेटेज हा एक सिंगल क्वेश्चनचा आहे, मीन्स फॉर 2 मार्क्स. ओके, तर लास्ट इयर लाईक 2021च्या सर्व पेपर्समधून टोटल 6 क्वेश्चन्स मी कलेक्ट केलेली आहेत. तर PYQचं जर काउंट पाहाल 2021च्या, तर ते फक्त 6च क्वेश्चन्स आहेत. तर मी काय करतोय या सेशनमध्ये आणखीन 7 क्वेश्चन जस्ट ऍड करतोय. म्हणजे आपण ना पहिले PYQ सॉल्व्ह करूया आणि PYQ नंतर एक 7 क्वेश्चन मी जस्ट ऍड केलेली आहेत. आता ही 7 क्वेश्चन कुठून घेतली मी सांगतो. लास्ट इयर इम्पल्स बॅचचा मॉक टेस्ट होता, नाही का. टोटल 15 मॉक टेस्ट कंडक्ट करण्यात आली होती. तर त्या 15 मॉक टेस्ट मधून काही चांगली जी क्वेश्चन्स आहेत ना, काही 7 क्वेश्चन्स जे आहेत थोडीशी लाईक चांगली वाटली मला, म्हणजे थोडी बहुत डिफिकल्ट वाटली, तर असे 7 क्वेश्चन्स आपण इथे इन्क्लूड केलेले या सेशनमध्ये. ठीक आहे, तर सेशन स्टार्ट करतो विथ क्वेश्चन नंबर 1. सर्वांना आय होप सर्वांना क्लिअर आहे की सेशनमध्ये काय होणार आहे. ओके, तर चलो ट्राय करा. नंबर 1, फेअर कॉइन इज टॉस्ड फॉर अ फिक्स्ड नंबर ऑफ टाइम्स. ओके, एक कॉइन ना लाईक टॉस करण्यात आलेला आहे, कितीतरी सर्टन नंबर ऑफ टाइम्स कॉइन टॉस करण्यात आलेला आहे. ठीक आहे. इफ प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 7 हेड्स इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 9 हेड्स, म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 7 हेड्स इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 9 हेड्स असं म्हणतात ते. देन व्हॉट इज प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 2 हेड्स, देन व्हॉट इज प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग 2 हेड्स असं विचारण्यात येतं. ठीक आहे, तर पहा आता. येस, गुड इव्हनिंग एव्हरीवन. सर्वांनी क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा ट्राय करा. कॉइन ना n नंबर ऑफ टाइम्स टॉस करण्यात आलाय. पहा, कॉइन इज टॉस्ड फॉर अ फिक्स नंबर ऑफ टाइम्स. किती वेळेस टॉस केला का सांगितलं का नाही, केला कितीतरी वेळेस टॉस. त्यामध्ये ते असं सांगतात की 7 वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी आणि 9 वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी सेम आहे. तर मी ॲज्युम करतोय की कॉइन n वेळेस टॉस करण्यात आलेला. याचा एक शॉर्टकट पण ॲक्च्युली. n इज इक्वल टू काय करायचं असतं माहिती का, सरळ सरळ डायरेक्टली या दोघांचं ॲडिशन करायचं असतं, म्हणजे 16 बनत असतं. बट मी तो कन्व्हेन्शनल वेनी एक्सप्लेन करून सांगतोय तुम्हाला. 7 वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी म्हणजे n वेळेस अटेम्प्ट केला आणि त्याच्यामधून 7 वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी शोधायचं आपल्याला. बरोबर, सांगा हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू हा 7 कॉमन. हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ. या दोघांचा डिफरन्स लिहायचा असतो इथे पॉवरमध्ये. दॅट शुड बी इक्वल टू 9 वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी. सांगा बरं, n मधून 9 वेळेस हेड पाहिजे तुम्हाला, नाही का. हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ, हे 9 कॉपी करायचं असतं. हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी अगेन हाफ. या दोघांचा डिफरन्स जो असतो तो इथे लिहायचा असतो आपल्याला. इथेपर्यंत ओके. होतं काय पहा, NC7 इज ॲक्च्युअली n फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स. ओके, दॅट इज n-7 होल फॅक्टोरियल इंटू 7 फॅक्टोरियल इंटू हे जे आहे ना, हे बेस सेम आहे. इथे पण हाफ, इथे पण हाफ. पॉवरचं फक्त ॲडिशन, -7 + 7 कॅन्सल होऊन ना डायरेक्टली फक्त n बनतो. बरोबर. आता हा जो NC9 आहे ना, NC9 दॅट इज n फॅक्टोरियल डिवाइड बाय n-9 होल फॅक्टोरियल इंटू 9 फॅक्टोरियल. इथे पण बेस सेम असल्यामुळे, हाफ असल्यामुळे पॉवरचं सिम्पली ॲडिशन करा आणि हा +9 -9 कॅन्सल होऊन इथे पण n बनतो. सो हाफ रेस टू n आणि इथला हाफ रेस टू n कॅन्सल. n फॅक्टोरियल हे पण कॅन्सल होईल. जे काही राहिलेलं आहे ते उलटं कराल. n-7 होल फॅक्टोरियल इंटू 7 फॅक्टोरियल इज इक्वल टू n-9 होल फॅक्टोरियल इंटू 9 फॅक्टोरियल. तर असं आहे पहा. ठीक आहे, याला थोडंसं सॉल्व्ह कराल. जो मोठा असतो फॅक्टोरियलच्या केसमध्ये कसं असतं, जो मोठा असतो त्याला थोडंसं लाईक सिम्प्लिफाय करायचं असतं, नाही का. एक एकनी कमी करायचं असतं. येस, हा ऑफलाईनमध्ये पण घेतलेला आहे बरोबर. तर n-7 ला, ओके, मी n-7 लिहितोय. एकनी कमी करा, n-8 होतो. आणखीन एकनी कमी करा, n-9 होल फॅक्टोरियल होऊन जातो सरळ सरळ. हा जो पुढचा 7 फॅक्टोरियल आहे त्याला काहीच चेंज नाही करत. दॅट इज इक्वल टू पुढचा n-9 होल फॅक्टोरियल आहे त्याला पण मी काहीच नाही करत आहे. आणि हा जो 9 फॅक्टोरियल आहे त्याला मी 9 × 8 × 7 फॅक्टोरियल लिहितो. सो 7 फॅक्टोरियल विल गेट कॅन्सल. n-9 होल फॅक्टोरियल n-9 होल फॅक्टोरियल विल गेट कॅन्सल. राहतो फक्त n-7 × n-8 अँड दॅट इज इक्वल टू 9 × 8. 9 × 8 = 16. 9 × 7 = 24. 24 × 9 = 36. 36 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120 × 9 = 120. 120
आता फक्त कम्पेअर करायचं तुम्हाला. तुम्ही पहा इथे सरळ सरळ 2 नंबर्स आहेत, 2 नंबर्स आपल्याकडे कन्झिक्युटिव्ह 2 नंबर्स आहेत. इथे पण तर कन्झिक्युटिव्ह 2 नंबर्स आहेत, त्याच 2 नंबरचं मल्टिप्लिकेशन आहे नाही का. सो इथला फर्स्ट नंबर आणि हा मॅच केला पाहिजे, म्हणजे n-7 शुड बी इक्वल टू 9. याचा अर्थ n इज इक्वल टू 16. मी तेच सांगत होतो एकदम स्टार्टिंगमध्ये की इतकं प्रोसेस करण्याऐवजी डायरेक्टली 7 हेड आणि 9 हेडचा प्रोबॅबिलिटी सेम म्हणतात ना. सो n इज इक्वल टू डायरेक्टली 7 आणि 9चं ऍडिशन करायचं 16 बनतो. n इज इक्वल टू व्हॉट? 16. ठीक आहे. काय विचारण्यात येतं पहा. ते विचारतात प्रोबॅबिलिटी ऑफ 2 हेड्स. प्रोबॅबिलिटी ऑफ 2 हेड्स विचारतात. पहा एक गोष्ट सरळ सरळ आहे की 16 वेळेस बेसिकली एक्सपेरिमेंट होतं. आत्ताच शोधलं आपण n इज इक्वल टू 16 नाही का. 16 मधून 2 वेळेस तुम्हाला हेड पाहिजे. हेडची प्रोबॅबिलिटी इज हाफ, रेस टू पॉवर 2 करा. हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी इज अगेन हाफ, रेस टू पॉवर डिफरन्स करा, दॅट इज 14. कॅल्क्युलेशन करा, आन्सर शोधतो. 16c2 इज ॲक्च्युअली 16 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स, दॅट इज 14 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. हाफ रेस टू पॉवर 16 करतो मी सरळ सरळ इथं. 14 प्लस 2 इज 16. हा आपला आन्सर आहे. वरती 16 फॅक्टोरियलला मी 16 इंटू 15 इंटू 14 फॅक्टोरियल होल डिवाइड बाय डिनॉमिनेटरमध्ये 14 फॅक्टोरियल आहे, 2 फॅक्टोरियल इज 2 इंटू 1 आणि इथे हाफ रेस टू पॉवर 16 करतोय. 14 कॅन्सल होतो. ओके, इथे पण 2 1 लाईक 2 8 बरोबर. 8 म्हणजे लाईक 3 वेळेस 2 असतो नाही का. 8 मीन्स 2 इंटू 2 इंटू 2 आहे. सो हे 3 वेळेस जे 2 आहेत तर इथे 16ला ते 13 करतील पॉवर, कारण की खाली 2 आहे ना इथे. 3 2 गायब करतील त्यातलं. सो आन्सर शुड बी 15 डिवाइड बाय 2 रेस टू पॉवर 13. चेक करा असा आहे का. 15 डिवाइड बाय 2 रेस टू 13. येस, ऑप्शन बी. ठीक आहे, थोडासा लेंदी गेला कन्व्हेन्शनली. चलो सेकंड नंबर. आता बाकीचे सम्स पटापट होतील ऍक्च्युली. चलो सर्वजण ट्राय करा. क्वेश्चन नंबर 2. अ फेअर कॉइन इज टॉस्ड 100 टाइम्स. 100 वेळेस टॉस करण्यात आलेला आहे. यार याचं पण एक्सप्लेनेशन द्यायचं तर लाईक हे पण लेंदीच जाणार आहे. आता जस्ट नोटीस झालं मला. ते समजून सांगतो पण गरजेचं आहे, कारण की फेअर कॉइन इज टॉस्ड 100 टाइम्स. 100 वेळेस कॉइन टॉस करण्यात आलेला आहे. एक जो कॉइन आहे ना तो लाईक 100 वेळेस टॉस करतोय आपण. ओके, फेअर कॉइन इज टॉस्ड 100 टाइम्स. ठीक आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड इवन नंबर ऑफ टाइम्स. म्हणजे 100 वेळेस जर कॉइन टॉस केला तर हेड किती वेळेस पडू शकतं? 0 वेळेस हेड पडू शकतो ना. 0 वेळेस हेड पडू शकतो, पॉसिबल आहे. 1 वेळेस हेड पण पडू शकतो. 2 वेळेस हेड पण पडू शकतो. 3 वेळेस हेड पण पडू शकतो. ओके, 4 वेळेस हेड पण पडू शकतो, किंवा 100च्या 100 वेळेस हेड हे पण पडू शकतं. आणि या सर्व प्रोबॅबिलिटीचा ऍडिशन जो असतो ना तो असतो 1. ठीक. तसं आता एक सिंपल लॉजिक जर का तुम्ही लावाल, आता इथे क्वेश्चन काय म्हणता माहिती का. फेअर कॉइन इज टॉस्ड 100 टाइम्स, देन प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड इवन नंबर ऑफ टाइम्स. म्हणजे हेड आपल्याला इवन नंबर ऑफ टाइम्स पाहिजे, बरोबर ना. हेड आपल्याला इवन नंबर ऑफ टाइम्स पाहिजे. एक तर हेड इवन नंबर ऑफ टाइम्स असेल, नाहीतर हेड ऑड नंबर ऑफ टाइम्स असेल, बरोबर ना. इव्हन वाले लाईक इव्हन वाल्यांचा जर का काउंट पाहाल तर तो अर्धा आहे, आणि ऑड वाल्यांचा पण काउंट जर का पाहाल तर तो पण अर्धाच आहे, ऍक्च्युली हाफ हाफ आहे. सो हेड इव्हन नंबर ऑफ टाइम्स पडण्याची प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड, ओके, प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड इव्हन नंबर ऑफ टाइम्स इज ऍक्च्युअली 1/2. आणि प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड ऑड नंबर ऑफ टाइम्स इज अगेन 1/2. म्हणजे 100 वेळेस कॉइन टॉस केल्यानंतर 0 वेळेस हेड, 2 वेळेस हेड, 4 वेळेस हेड, 6 वेळेस हेड, 8 वेळेस हेड, हे इव्हन नंबर वेळेस हेड पडतं, इव्हन नंबर ऑफ टाइम्स हेड पडतं. आणि ऑड नंबर ऑफ टाइम्स हेड पडणे म्हणजे 1 वेळेस हेड पडणे, 3 वेळेस हेड पडणे, 5 वेळेस हेड पडणे, 7 वेळेस हेड पडणे. सो दोघांची पण प्रोबॅबिलिटी हाफ हाफ असते ऍक्च्युली, आणि ऍडिशन बनत असतो 1. आता याचं जर का थोडंसं कन्व्हेन्शनल एक्सप्लेनेशन द्यायचं बोललं ना तुम्हाला, तर काय असतं मी सांगतो तुम्हाला. पहा, एक प्रॉपर्टी पहिले मी तुम्हाला एक्सप्लेन करतो इथं. ओके, पहा कोणत्या प्रॉपर्टीबद्दल बोलतोय माहिती का मी. 11th मध्ये एक परमिटेशन कॉम्बिनेशन म्हणून एक लेसन आहे. तर कसं असतं, NC0 प्लस NC1 प्लस NC2 प्लस NC3
प्लस NC4 अप टू NCN या सर्वांचा जो ऍडिशन असतो दॅट इज ऍक्च्युअली 2⁻n असतो. किती असतो तो? 2⁻n असतो. पहिले हे लक्षात ठेवा. आता यामध्ये पण कसं असतं माहिती का? NC0, NC2, NC4, NC6, okay, NC8 and so on. It is equal to NC1, NC3, NC5, NC7 and so on. म्हणजे इथे इव्हन नंबर जर का टाकले आपण तर अशा सर्वांचं ऍडिशन आणि इथे ऑड नंबर जर का टाकले तर अशा सर्वांचं ऍडिशन हे सेम असतं. कॉम्बिनेशनची ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीचं प्रूफ देत नाही आत्ताच्या लेक्चरमध्ये. ठीक आहे, मी रिपीट सांगतो, हे दोन प्रॉपर्टीज आपल्याला लागणार आहे ऍक्च्युली. ओके, सर्व लाईक NC0, NC1, NC2, NC3 अप टू NCN सगळ्यांचं जर का ऍडिशन कराल ना हा 2⁻n बनत असतो. आणि सेकंड पॉइंट, सेकंड प्रॉपर्टी, इव्हन नंबर, इव्हन नंबर, इव्हन नंबर, इव्हन नंबर, इव्हन नंबर, इव्हन नंबर वाल्यांचं ऍडिशन आणि ऑड नंबर वाल्यांचं ऍडिशन हा सेम असतो. हा कसा असतो? सेम असतो. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. आता मी हे थोडंसं कन्व्हेन्शनली एक्सप्लेन करतो. अ फेअर कॉइन इज टॉस्ड 100 टाइम्स, प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड इव्हन नंबर ऑफ टाइम्स असं विचारतं आपल्याला, तर नाही. ठीक आहे, तर पहा, 100 वेळेस जर का कॉइन टॉस केला तर इव्हन नंबर ऑफ टाइम्स हेड पडला पाहिजे म्हणे. म्हणजे 0 वेळेस हेड पडलं पाहिजे, और 2 वेळेस हेड पडलं पाहिजे, और ओके 4 वेळेस हेड पडलं पाहिजे, और 6 वेळेस हेड पडलं पाहिजे, और 8 वेळेस हेड पडलं पाहिजे, अँड सो ऑन. ठीक आहे, याची प्रोबॅबिलिटी ऍक्च्युअली आपल्याला शोधायची. ठीक आहे, यामध्ये मी काय करतोय, माझ्या एंडवरतून एक गोष्ट जस्ट ऍड करतो. इथं काय ऍड करतो माहिती का? याच्यामध्ये जर का समजा मी प्रोबॅबिलिटी ऑफ 1 हेड, प्रोबॅबिलिटी ऑफ 3 हेड, ओके, हे जस्ट ऍड करत चाललोय मी. इथं प्रोबॅबिलिटी ऑफ 5 हेड, प्रोबॅबिलिटी ऑफ 7 हेड, हे सर्व ऑड वाले पण मी ऍड करतो आणि मग सर्वांचं ऍडिशन बनत असतो 1. सर्व प्रोबॅबिलिटीचं ऍडिशन किती बनला पाहिजे? 1 बनला पाहिजे. ओके, तर थोडंसं लेंदी जाईल बरं, बट ठीक आहे, आता करून घ्याल. पण मे बी या प्रॉपर्टीचा कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या क्वेश्चनमध्ये मे बी कधीतरी यूज होईल. ठीक आहे, सो आपल्याला हे शोधायचं होतं पिंकवाला, आणि हा ग्रीनवाला जस्ट मी माझ्या एंडवरतून ऍड करतोय. 0 हेडची प्रोबॅबिलिटी 100 मधून 0 हेड पडला पाहिजे. हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू 0, हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू डिफरन्स दॅट इज 100. एक वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी 100C1, ओके, हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू पॉवर 1, आणि हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ अगेन रेस टू पॉवर डिफरन्स करायला लागतं, दॅट इज 99. ठीक आहे, यानंतर प्लस पुढे पहा. तर 2 वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी 100C2, हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ, ओके, रेस टू पॉवर इथे 2 करायला लागतं, आणि हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू पॉवर 98 करायला लागतो. असं करत राहा, ऍडिशन 1 बनणार आहे. ठीक आहे, आता यांच्यामध्ये मी ग्रुपिंग करतोय. पहिला ग्रुप कशाचा करतोय माहिती का? हे इव्हन वाल्यांचा, म्हणजे लाईक हा वाला 100C0, ओके, हाफ रेस टू पॉवर 100 प्लस 100C2, म्हणजे 2 वेळेस हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी काय, हाफ रेस टू पॉवर अगेन 100C4, म्हणजे 4 वेळेस हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी अगेन हाफ रेस टू पॉवर, परत मी इथे 100 करतो. ओके, अँड सो ऑन. हे हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी आहे. प्लस लिहिलं, प्लस लिहिलं. हे इव्हन नंबर ऑफ टाइम्स हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी केली आपण इथे. इव्हन नंबर ऑफ टाइम्स हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी करतो इथे. प्लस ऑड नंबर ऑफ टाइम्स हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी म्हणजे 100C1, ओके, हाफ रेस टू पॉवर अगेन 100, 100C3, हाफ रेस टू पॉवर अगेन 100 लिहाल, अँड सो ऑन. दॅट शुड बी इक्वल टू 1. इथे जर का हाफ रेस टू 100, हाफ रेस टू 100 सगळ्या ठिकाणून जर का कॉमन घ्याल तर हाफ रेस टू 100 इथे मी कॉमन करेन, तर ब्रॅकेटमध्ये ओके काय राहतं माहिती का, 100C0, ओके, प्लस 100C2, ओके, प्लस 100C4, ओके. इथून मी 100
इथून मी हाफ रेस टू 100 कॉमन घेतलेला आहे, तर ब्रॅकेटमध्ये 100 C0 100 C2 100 C4 असा राहतो. प्लस इथून पण जर का मी हाफ रेस टू 100 कॉमन घेईल तर ब्रॅकेटमध्ये 100 C1 100 C3 हे सो ऑन हे असं राहतं. दॅट इज इक्वल टू 1. हे जे आहे तर हे हेड इव्हन नंबर वेळेस पडण्याची प्रोबॅबिलिटी आहे. ही हेड इव्हन नंबर वेळेस पडण्याची प्रोबॅबिलिटी आणि ही हेड ऑड नंबर वेळेस पडण्याची प्रोबॅबिलिटी. एक जस्ट प्रॉपर्टी यूज करा. हा वाला पार्ट आणि हा वाला पार्ट हा टोटली सेम असतो. हा दोन्ही पार्ट टोटली सेम आहेत. हे तुम्हाला आधी समजायला हवं. हे दोन्ही पार्ट टोटली सेम आहेत कारण की ऑलरेडी मी सांगितलं होतं की 100 C0 इथे इव्हन नंबर असणे, ओके, आणि सर्वांचं ऍडिशन करणे, आणि इथे ऑड नंबर असणे सर्वांचं ऍडिशन करणे, हे टोटली सेम असतं. करेक्ट. सो आपण 2 टाइम्स लिहू शकतो. थोडंसं मोठं होत आहे एक्सप्लेनेशन. नाही समजलं तर मला वाटतं रिपीट एक वेळेस पाहून घ्याल. प्रॉपर्टी एक थोडीशी महत्वाची. तर इथे मी 2 टाइम्स करतोय कारण की हे डबल होतं. हे दोघांची व्हॅल्यू सेम आहे, सो सेम गोष्टी रिपीट ऍड करतो. दॅट मीन्स 2 टाइम्स 1/2 रेस टू पॉवर 100, ओके, इंटू परत ब्रॅकेट 100 C0 प्लस 100 C2 प्लस 100 C4 अँड सो ऑन. मी काय केलं माहिती का, हे ऑड वाले जे आहेत ना, ओके, आणि हे इव्हन वाले, हे दोघे सेम असल्यामुळे हे प्लस हे म्हणजे 2 टाइम्स हे, दॅट इज इक्वल टू 1. ठीक आहे. आता इथे पण होतं असं, ओके, की हा जो 2 आहे तो जातो तिकडे आणि इकडे डिवाइड होतो. आता आयडियली तुम्हाला ही गोष्ट शोधायची. ही गोष्ट नाही का, म्हणजे ही वाली जी गोष्ट होती इव्हन नंबर वेळेस हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी, म्हणजे ही होती, ही शोधायची होती. बरोबर, जो की हाफ बनतोय सिम्पली. इव्हन नंबर वेळेस हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी हा हाच आहे ऍक्च्युली, जो की हाफ बनतोय. पहा, थोडासा एक्सप्लेनेशन मोठा होता काय, आणि तितका तसा खूप टाइम दिला नाहीये तसं त्याला. आता ज्यांना प्रॉपर्टीज वगैरे माहिती नाहीत किंवा त्या प्रॉपर्टीच्या बेसिसवरती मी क्वेश्चन्स कधी केले नसतील तुम्ही, तर कदाचित तो एक्सप्लेनेशन अवघड वाटला असणार आहे तुम्हाला. खैर, मी जास्त वेळ नाही घालत त्या क्वेश्चनमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन जातोय. आता थोडंसं फास्ट करूया इथून पुढे. आता हा करा, ट्राय करा. सम ऑफ मीन अँड व्हेरियन्स, हे पहा, मीन आणि व्हेरियन्स. सम ऑफ मीन अँड व्हेरियन्स ऑफ अ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन ऑफ 5 ट्रायल्स इज 1.8. पहा, मीन आणि व्हेरियन्स ऍडिशन 1.8 आहे म्हणे. देन व्हॉट इज प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस, म्हणजे पीचं व्हॅल्यू काय आहे असं विचारतात ते आपल्याला. देन व्हॉट इज प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस. चलो ट्राय करो. सम ऑफ मीन अँड व्हेरियन्स इज 1.8 हॅव्हिंग 5 ट्रायल्स. म्हणजे एनच्या जागी 5 टाकायचं आपल्याला ऍक्च्युली, म्हणजे 5P प्लस 5PQ इज इक्वल टू 1.8. देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ P. मला असं वाटतं की ऑप्शन वाईज गेलं पाहिजे. पीच्या जागी 0.8 टाकला इथे. 0.8 इंटू 4 इज 4 बनतो. हा स्वतःच 4 बनतो. 4 प्लस एनिथिंग हे 4 पेक्षा जास्त असतं. 1.8 तर येणार नाहीये. 0.4 टाका. 0.4 इंटू 5 कराल तर 2 बनतं, जो की अगेन 1.8 पेक्षा जास्त आहे, नाही चालणार. 0.6 पण नाही चालणार ऍक्च्युली. 0.6 इंटू 5 इज 3 बनतो. 1.8 पेक्षा जास्त बनतो तो. 0.2 टाकाल ना, 0.2 इंटू 5 हा 1 बनतो. प्लस हे बघा, हे 0.2 इंटू 5 हे 1 बनतो, हा बनतो 1. ओके, आणि P जर का 0.2 असेल तर Q हा 0.8 असेल, आणि यांचं ऍडिशन कराल तर विल गेट 1.8, जो की मॅच होतं. दॅट मीन्स आन्सर इज ऑप्शन नंबर डी. ठीक आहे. ऑप्शन वाईज जाल. हा वाला क्वेश्चन पाहाल. अगेन सोपा क्वेश्चन आहे. Pचा व्हॅल्यू दिलाय 0.6. E ऑफ एक्स म्हणजे NP. E ऑफ एक्स मीन्स लाईक मीन हा 6 दिला त्यांनी. N इंटू Pचा व्हॅल्यू 0.6 क्लेम करतात ते. सो Nचा व्हॅल्यू इथे 10 निघतो. P 0.6 असेल तर Q हा 0.4 असतो.
पी प्लस क्यू दोघांचं ऍडिशन 1 बनायला हवा, बरोबर. तर आपल्याला विचारतात व्हेरियन्स. व्हेरियन्स म्हणजे NPQ आहे. व्हेरियन्स मीन्स बेसिकली NPQ. N आहे 10, P आहे लाईक 0.6 आणि Q आहे 0.4. प्रोडक्ट कराल तर येईल 2.4. येस, करेक्ट आहे. सार्थक, सर्वेश, कृतिका सोनी, अथर्व, अक्षय डेरे, ऋषिता, ओके, अखिलेश, करेक्ट आहे. ऑप्शन नंबर डी. येस, अल्फिया. ऑप्शन नंबर डी करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट सम जातो. हे बघा, पहिली 2 क्वेश्चन मोठी होती बरं थोडीशी. हा पहा. A lot of 100 bulbs contains 10 defective bulbs. 100 बल्ब मधून 10 बल्ब खराब आहेत आणि 90 बल्ब चांगले आहेत. 5 bulbs आर सिलेक्टेड ॲट रॅन्डम. आता बघा, लाईक बल्ब खराब असण्याचं प्रोबॅबिलिटी काय म्हणजे 10 डिवाइड बाय 100, इट्स लाईक 1/10. बल्ब चांगला असण्याचं प्रोबॅबिलिटी काय 90 बाय 100, इट्स 9/10. नाही का, 100 मधून 10 चांगले आहेत, 90 खराब आहेत. सॉरी, 100 मधून 10 खराब आहेत, 90 चांगले आहेत. सो खराब असण्याचं प्रोबॅबिलिटी इज 10 डिवाइड बाय टोटल 100, 1/10. आणि चांगली असण्याची प्रोबॅबिलिटी 90 डिवाइड बाय टोटल 100, दॅट इज 9/10. आता काय म्हणतात ते 5 बल्ब्स आर सिलेक्टेड ॲट रॅन्डम, म्हणजे 5 बल्ब सिलेक्ट करण्यात आलेली आहेत आणि रिटेल स्टोअरला पाठवण्यात आलेले आहेत. देन द प्रोबॅबिलिटी दॅट स्टोअर विल रिसीव्ह ॲट मोस्ट 1 डिफेक्टिव्ह आयटम, 1 डिफेक्टिव्ह बल्ब. 5 बल्ब सिलेक्ट करतोय आपण, नाही का, आणि ॲटमोस्ट 1 डिफेक्टिव्ह आला पाहिजे. ॲटमोस्ट 1 डिफेक्टिव्ह मीन्स मॅक्सिमम एकच डिफेक्टिव्ह आला पाहिजे. म्हणजे काय, प्रोबॅबिलिटी ऑफ ॲटमोस्ट 1 डिफेक्टिव्ह. ॲटमोस्ट 1 डिफेक्टिव्ह, प्रोबॅबिलिटी ऑफ ॲटमोस्ट 1 डिफेक्टिव्ह म्हणजे मॅक्सिमम एक डिफेक्टिव्ह. याचा अर्थ 0 डिफेक्टिव्ह चालतील, ऑर मीन्स ॲडिशन. एक डिफेक्टिव्ह असेल तरी चालेल, दोन्ही चालेल आपल्याला. आता 0 डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी काय असणार आहे सांगा बरं. 0 डिफेक्टिव्ह म्हणजे 5 मधून 5ही चांगले. 0 डिफेक्टिव्ह म्हणजे 5ही चांगले, नाही का. 5 मधून 5 चांगली असण्याची प्रोबॅबिलिटी इज 9/10, ओके, रेस्ट पॉवर 5. आणि खराब असण्याची प्रोबॅबिलिटी इज लाईक 1/10, रेस्ट पॉवर डिफरन्स प्लस करतो. 1 डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी पहा. 1 डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी 5 मधून एक डिफेक्टिव्ह पाहिजे, नाही का. 5 मधून एक डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी इज 1/10, रेस्ट पॉवर 1 कराल, आणि चांगलं असण्याची प्रोबॅबिलिटी 9/10, रेस्ट या दोघांचा डिफरन्स दॅट इज 4 करायला लागेल तुम्हाला. आता हे कॅल्क्युलेशन करा आणि चेक करा की आन्सर काय बनणार आहे. 5C5 इज 1 करून पहा. एनिथिंग रेस्ट टू 0 इज 1 अगेन. सो 9 डिवाइड बाय 10 रेस्ट टू पॉवर 5 बनतो वरती, ओके, ठीक आहे. सो प्लस 5C1 इज 5, फाईन. 1/10 आहे इथे खालती, दिस इज 1/10 आणि दिस इज 10 रेस्ट टू 4 इज 10 रेस्ट टू 5 बनतो इथे पण, आणि वरती 9 रेस्ट टू 4 बनतो, नाही का. 9 रेस्ट टू 4 इथे. हे कॅल्क्युलेशन फक्त फास्ट करायचे तुम्हाला. मला असं वाटतं की दोन्हीकडे डिनॉमिनेटरमध्ये 10⁵ आहे, 10⁵ आहे. सो डिनॉमिनेटर इज 10⁵. न्यूमरेटर इज 9⁵, मीन्स 9 × 9 × 9 × 9 × 9, ओके, प्लस 5 × 9⁴, 9999. ठीक आहे. तर आता हे करणार आहेत तुम्ही कॅल्क्युलेशन आणि इथे आन्सर मॅच करणार आहेत ABCD मध्ये, ओके. काय करू शकता पहा. मला वाटतं सरळ सरळ एक 4 × 9 कॉमन कराल. 9999, 4 × 9 कॉमन केलं ना तर इथे एक एक्स्ट्रा 9 राहतो आणि इथे 5 राहतो, दॅट इज इक्वल टू 14. अँड होल डिवाइड बाय 10⁵. ठीक आहे. 9 × 9 इज 81. 9 × 9 इज 81. 81 × 81 पहा काय, 8 × 8 इज 64, म्हणजे येईल 64, लाईक 6 पॉईंट समथिंग काहीतरी 64. 14 × 6 कराल ना, बरोबर. 14 × 6 पहा, लाईक 84 पेक्षा जास्त जातं, नाही का, बरोबर. 84 पेक्षा जास्त म्हणजे 0.84 पेक्षा जास्त आन्सर असला पाहिजे. दॅट मीन्स ऑप्शन नंबर बी हा आपला आन्सर आहे. मला माहित नाही तुम्हाला हे समजलं का, मी परत सांगतो एक वेळेस मी काय केलं. आपल्याला हा कॅल्क्युलेशन करायचा होता, नाही का. आपल्याला हा कॅल्क्युलेशन करायचा एक्झाममध्ये. तर 9999 हे 4 वेळेस जे आहे ना 9, ओके, 9999 हे कॉमन केलं समजा मी,
तर इथे एक 9 राहतो आणि इथे 5 राहतो. 9 + 5 कराल यू विल गेट 14. होल डिवाइड बाय 10⁵ आहे. हे बघ 10⁵ काय काम आहे, तो फक्त पॉईंट इकडे तिकडे शिफ्ट करतो फक्त, नाही का. आपल्याला मेन तर काय डिजिट्स देतात स्टार्टिंगमध्ये इथे 6 आहे, इथे 9 आहे, इथे 5 आहे, इथे 3 आहे. स्टार्टिंगमध्ये काय येतं याच्यामध्ये मी जास्त इंटरेस्टेड. सो 9 × 9 इज 81. 9 × 9 इज 81. 81 × 81 केलं ना तर 80 × 80 कराल तर 6400 बनतं की नाही. मग 81 × 81 कराल तर 6400 पेक्षा थोडंसं जास्त बनणार आहे. ठीक आहे ना, मला तर स्टार्टिंगच्या डिजिटमध्येच इंटरेस्ट आहे 64 मध्ये. 14 × 6 कराल ना, ते पहा 14 × 6 84 असतो, पण इथे 14 × 64 पेक्षा थोडंसं जास्त, म्हणजे 84 पेक्षा थोडंसं किंचित जास्त येईल. आता 84 पेक्षा थोडंसं जास्त काय 91 आहे. सो म्हणून ऑप्शन नंबर बी मार्क करतो डायरेक्टली आपण इथे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन. ओके, आता हा 2021 मधून लास्ट क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर आपल्याला गेल्या वर्षीच्या मॉक टेस्ट मधले एक 6-7 क्वेश्चन घ्यायचे आहेत, बरोबर. करा आता. हा सोपा आहे. रॅन्डम व्हेरिएबल, ओके, एक्स इज गिवन बाय बायनोमियल डिस्ट्रीब्युशन एनपी. ठीक आहे, फाईन. इफ व्हॅल्यू ऑफ मीन अँड व्हेरियन्स, हे बघा मीन म्हणजे एनपी हा दिला 18 अँड व्हेरियन्स मीन्स NPQ हा दिलेला आहे 12. तर मग आपल्याला शोधायचं आहे एनचा व्हॅल्यू. मीन इज 18, व्हेरियन्स इज NPQ दॅट इज 12. करा, डिवाइड करून टाका सरळ सरळ, किंवा हा NPचा व्हॅल्यू जो 18 आहे तो इथे टाकतोय मी. NP इज इक्वल टू 18 टाकतोय. Q आहे दॅट इज इक्वल टू 12. सो व्हॅल्यू ऑफ Q विल बिकम 12 डिवाइड बाय 18 दॅट इज इक्वल टू 2 डिवाइड बाय 3. ठीक आहे. Q जर का 2/3 असेल तर P 1/3 असेल, नाही का. 3 मधून 2 वेळेस जर का फेल्युअर मिळत असेल तर एक वेळेस सक्सेस मिळणार आहे. सो सक्सेसचा प्रोबॅबिलिटी 1/3. हे पहा, तुम्हाला NP हा 18 ऑलरेडी आधीच दिला होता. एनचा व्हॅल्यू माहित नाही आहे, ठीक आहे, बट पीचा व्हॅल्यू तर 1/3 आहे दॅट इज इक्वल टू 18. सो ऑटोमॅटिकली एनचा व्हॅल्यू हा तुम्हाला 54 मिळेल. येस. तर आता हे काय केलं आपण, तर लाईक 2021ची जी MCQs आहेत ना, ती क्वेश्चन्स आपण आता इथे प्रॅक्टिस केलेली. आता हा जस्ट मी प्रेझेंटेशन क्लोज करतो. आता हा जो PYQ आहे ना, लाईक कम्प्लीट मॅथमॅटिक्सचा 2021चा PYQ आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, ऑलरेडी आत्ताही सर्च कराल तर तुम्हाला मिळून जाईल. तो आता एक 6-7 क्वेश्चन करतोय जे की चांगली क्वेश्चन आहेत. थोडीशी आता डिफरंट क्वेश्चन दिसतील तुम्हाला आणखी. तर पहा आता. मला असं वाटतं की लाईक हे PYQ मधून पहिली 2 जे क्वेश्चन्स होती ना, किंवा सेकंड क्वेश्चन त्यातल्या त्यात जिथे आपण कॉम्बिनेशनचा प्रॉपर्टी यूज केला होता, तो थोडासा लेंदी गेलाय आणि तो कदाचित तुम्हाला समजण्यामध्ये डिफिकल्टी वाटली असेल. तर बाकीचे 5 तरी व्यवस्थित करा पहिले आधी, नाही का. काही गोष्टी मे बी आज नाही, काही दिवसानंतर समजतील. आता काही जण जर का 11 to 12 वाली स्टुडंट्स असतील, थोडंसं टाइम द्यायला लागेल तुम्हाला. इव्हन जे आता CETचं प्रिपरेशन करतात क्रॅश कोर्समध्ये, त्यांनाही नसेल समजलं समजा तो पर्टिक्युलर एक्सप्लेनेशन, ठीक आहे, अवॉइड करा. बाकी 5 समजलं तर ठीक, कंटिन्यू करा. नाव सी नेक्स्ट. प्रोबॅबिलिटी दॅट इन अ फॅमिली ऑफ 5 मेंबर्स, 5 लोकांची फॅमिली आहे. ठीक आहे, 5 लोकांची फॅमिली. सो प्रोबॅबिलिटी दॅट इन अ फॅमिली ऑफ 5 मेंबर्स एक्झॅक्टली 2 मेंबर्स हॅव बर्थडे ऑन संडे. कोणता तरी दोघांचा बर्थडे संडेला आहे म्हणे, त्याची प्रोबॅबिलिटी काढा म्हणे. करा आणि मला ऑप्शन सांगा ABCD मध्ये. येस स्टुडंट्स, ट्राय कराल. Probability that in a family of 5 members, exactly 2 members have birthday on Sunday. 5 मध्ये कोणता तरी दोघांचा बर्थडे संडेला आहे, याची प्रोबॅबिलिटी शोधायची आपल्याला. ठीक आहे, सर्वेश म्हणतो डी पक्का. ओके, बघा मला पहिले तर तुम्ही हे सांगा की ते काय म्हणतात की 5 मधून
दोघांचा बर्थडे संडेला पाहिजे. मग संडेला बर्थडे पाहिजेची प्रोबॅबिलिटी रेस्ट टू पॉवर 2 आणि संडेला बर्थडे नसण्याची प्रोबॅबिलिटी रेस्ट टू पॉवर डिफरन्स दॅट इज 3. बरोबर की ना? 5 लोकांमधून दोघांचा बर्थडे संडेला पाहिजे. आता बर्थडे संडेला असण्याची प्रोबॅबिलिटी 1/7 आहे ना, कारण की बर्थडे मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे, संडे कोणत्याही दिवशी असू शकतो. 7 मधला कोणत्याही दिवशी बर्थडे असू शकतो. त्यात संडेला असण्याची प्रोबॅबिलिटी 1/7 आहे, कारण की टोटल वेज 7 आहेत, कोणत्याही दिवशी होऊ शकतो आणि फेवरेबल तर संडे तुमचा, नाही का? आणि इथे संडेला बर्थडे असण्याची प्रोबॅबिलिटी आणि इथे संडेला बर्थडे नसण्याची प्रोबॅबिलिटी. सो हा आन्सर आहे तुमचा. 5C2 करून पाहाल तर विल गेट 5 फॅक्टोरियल डिवाइड बाय 3 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. ओके, वरती 6^3 बनतो आणि खालती 7^5 बनतो. आता हे कॅल्क्युलेशन जर का तुम्ही कराल तर युल गेट 10 इंटू 6^3 डिवाइड बाय 7^5. हा आपला आन्सर आहे. दॅट इज ऑप्शन नंबर डी. पहा, ओके. हा नेक्स्ट समजा हे पहा रे. A fair dice is thrown 20 times. 20 वेळेस टाकला. A fair dice is thrown 20 times. एक डाय 20 वेळेस टाकलाय. Probably that on the 10th throw, 4th 6 appears. ओके. 20 वेळेस टाकण्यात आलेला आहे. पहिल्यांदा टाकला, काहीतरी पडलं असेल. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा टाकला, काहीतरी पडलं असणार आहे. तिसऱ्यांदा टाकला, चौथ्यांदा टाकला, पाचव्यांदा टाकला, सहाव्यांदा टाकला. असे 20 वेळेस टाकतोय आपण. सो फेअर डाइस इज थ्रोन 20 टाइम्स. प्रोबेबली दॅट ऑन दी 10th थ्रो 4th 6 appears इज. म्हणजे 10व्यांदा जेव्हा टाकलं ना, 10th थ्रोला 4th 6 appear झालाय. 10th थ्रोला 4th 6 appear झालाय. म्हणजे कसं आहे माहिती का, पहिल्या तुम्ही थिंक करा. चला मी एक्सप्लेन करतो, बट चॅट बॉक्सवरती थोडंसं कळवा मला आन्सर. क्वेश्चन समजून घ्यावं तर इथे परत. फेअर डाइस इज थ्रोन 20 टाइम्स. 20 वेळेस डाय टाकण्यात आलेला आहे. प्रोबेबिलिटी दॅट ऑन 10th थ्रो, ओके, 4th 6 appears. म्हणजे 10th टाइम जो काही आपण टाकतोय ना, तो 9 वेळेस टाकून झाला. आता 10व्या वेळेस टाकला ना, तर 10व्या वेळेस टाकल्यानंतर 4th 6 appears. म्हणजे पहिल्या 9 मध्ये 3 वेळेस 6 पडलं पाहिजे आणि 10व्यामध्ये 4th 6 पडलं पाहिजे. पहिल्या 9 अटेम्प्ट मध्ये 3 वेळेस 6 पडलं पाहिजे. ऍक्च्युली 6 पडण्याची प्रोबॅबिलिटी 1/6 रेस टू 3 आणि 6 न पडण्याचा प्रोबॅबिलिटी 5/6. ओके, रेस टू डिफरन्स दॅट इज 3 अगेन. 10व्या थ्रोला 4th 6 पाहिजे असेल तर पहिल्या 9 थ्रोमध्ये 3 वेळेस 6 ऑलरेडी आधी पडला पाहिजे. पहिल्या 9 थ्रोमध्ये 3 वेळेस 6 पडलं पाहिजे. 6 पडण्याचा प्रोबॅबिलिटी 1/6 रेस टू 3. 6 न पडण्याचा प्रोबॅबिलिटी 5/6 रेस टू या दोघांचा डिफरन्स. डिफरन्स इज 6. सॉरी. ठीक आहे, इंटू करतोय मी इथं. इंटू माझा असा डिमांड होता की पहिल्या 9 मधून 3 वेळेस 6 पडलं पाहिजे. आणि आता 10व्या थ्रोला, आणि म्हणजे अँड मीन्स मल्टिप्लिकेशन. ओके, अँड मीन्स मल्टिप्लिकेशन. आता 10व्या थ्रोला परत 6च पडलं पाहिजे. तर 6 पडण्याचा प्रोबॅबिलिटी 1/6 असतो. इथे अँड म्हणजे मल्टिप्लिकेशन हा कॉन्सेप्ट यूज केला आपण. ठीक आहे. प्रोबेबिलिटी दॅट ऑन द 10th थ्रो 4th 6 appears. 10व्या थ्रोला चौथा 6 पडलाय. म्हणजे पहिल्या 9 मधून 3 6 पडले पाहिजे. 6 पडण्याचा प्रोबॅबिलिटी रेस टू 3 देन डिफरन्स. अँड मीन्स मल्टिप्लिकेशन. अँड 10व्या थ्रोला 6च पडलं पाहिजे. 6 पडण्याचा प्रोबॅबिलिटी 1/6. सो हा प्रोडक्ट करा आणि काय आन्सर येतं हे कळवा. प्रोडक्ट करायला लागेल तुम्हाला आता आणि आन्सर कळवाल फक्त. मला असं वाटतं इथे न्यूमरेटरमध्ये 5^6 बनतोय. 5^6 आहे आणि डिनॉमिनेटरमध्ये 6^3, 6^6, 6^9 आणि हा आणखीन एक 6 आहे. म्हणजे 6^10 बनतोय डिनॉमिनेटरमध्ये, नाही का? आता फक्त 9C3चा व्हॅल्यू तुम्हाला शोधायचा आहे. तो 84 येतो का? 84 येत असेल तर ऑप्शन नंबर सी आन्सर करेक्ट आहे. इथे एनची व्हॅल्यू 20 नाहीये, तुमच्या माहिती असतं.
ओके, तर जाऊ मग मी पुढे. चलो नेक्स्ट सम. डाय इज थ्रोन फिक्स्ड नंबर ऑफ टाइम्स. डाय टाकला आहे एक फिक्स नंबर ऑफ टाइम्स. प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग इव्हन नंबर, ओके, 3 टाइम्स म्हणजे 3 वेळेस इव्हन येण्याची प्रोबॅबिलिटी इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग इव्हन नंबर 4 टाइम्स. 4 वेळेस इव्हन नंबर येण्याची प्रोबॅबिलिटी. आता डाय किती टाकलाय माहिती का? नाही माहिती. बा नीट पहा काय म्हणताय. अ डाय इज थ्रोन फिक्स नंबर ऑफ टाइम्स. डाय टाकलाय एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, किती वेळेस तरी टाकलेला आहे डाय. ओके, आता डाय टाकल्यानंतर काय काय पडणार? 1, 2, 3, 4, 5, 6 काही पडू शकतो. ओके, समजा डाय जर का 10 वेळेस टाकला तर 3 वेळेस इव्हन नंबर आलाय समजा डायवरती आणि 7 वेळेस ऑड नंबर आलाय. पॉसिबल. ते आपल्याला काय म्हणतात, किती वेळेस टाकला माहित नाही, बट 3 वेळेस इव्हन नंबर येण्याची प्रोबॅबिलिटी आणि 4 वेळेस इव्हन नंबर येण्याची प्रोबॅबिलिटी हे सेम आहे म्हणा. म्हणजे n वेळेस डाय टाकलाय. आता n मधून 3 वेळेस इव्हन नंबर येण्याची प्रोबॅबिलिटी म्हणजे n मधून 3 वेळेस इव्हन पाहिजे. इव्हन असण्याची प्रोबॅबिलिटी 1/2. पहा ना, इव्हन 3 आहेत आणि ऑड पण 3 आहेत, बरोबर. सो हाफ ऑफ प्रोबॅबिलिटी. सो n टाइम्स डाय थ्रो केलाय. सो n मधून 3 वेळेस इव्हन येण्याची प्रोबॅबिलिटी आपल्याला शोधायची आहे. सो n मधून 3 वेळेस इव्हन नंबर आला पाहिजे. सो इव्हन नंबर येण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू पॉवर 3. इव्हन नंबर न येण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू पॉवर डिफरन्स. इट शुड बी इक्वल टू 4 वेळेस इव्हन नंबर येण्याचा प्रोबॅबिलिटी सांगा. n मधून 4 वेळेस इव्हन नंबर आला पाहिजे. इव्हन नंबर येण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू पॉवर 4. इव्हन नंबर न येण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू पॉवर डिफरन्स, दॅट इज n-4. ठीक आहे. सो nc3 इज ॲक्च्युअली n फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स n-3 होल फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल. आणि हे तर हाफ रेस्ट टू पॉवर n बनणार आहे सरळ सरळ. बेस सेम असल्यामुळे पॉवरचं ॲडिशन करा, हाफ रेस्ट टू n बनतो. दॅट इज इक्वल टू nc4 याचा अर्थ n फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स इंटू 4 फॅक्टोरियल. ओके, आणि हाफ लिहितोय मी ते हाफ. पॉवरचं ॲडिशन करा, 4 आणि हा -4 कॅन्सल होतो, रेस्ट टू पॉवर n बनतो. हे कॅन्सल होतो डायरेक्टली असं. इव्हन n फॅक्टोरियल पण कॅन्सल होतो इथे असं. आधी nचा व्हॅल्यू शोधा तुम्ही, या दोघांनाही उलटा करा. n-3 होल फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल इज इक्वल टू n-4 होल फॅक्टोरियल इंटू 4 फॅक्टोरियल. सो जो मोठा आहे त्याला रिड्यूस करायचं असतं. n-3 मोठा आहे, सो n-3 इंटू n-4 होल फॅक्टोरियल. 3 फॅक्टोरियलला तसंच लिहितो मी, इज इक्वल टू n-4 होल फॅक्टोरियल आहे इथे. 4 फॅक्टोरियल कॅन बी रिटन एज 4 इंटू 3 फॅक्टोरियल. सो 3 फॅक्टोरियल विल गेट कॅन्सल. n-4 फॅक्टोरियल कॅन्सल होतो. सो n-3 इज इक्वल टू 4 बनतो. दॅट मीन्स n इज इक्वल टू 7 बनतो. मी तुम्हाला पहिल्याही सममध्ये सांगितलं होतं की दोघांचं ॲडिशन केलं असतं तरी चाललं असतं. एकदम इथे एकदम फर्स्ट स्टेपमध्येच 3 वेळेस इव्हन नंबर पडण्याची आणि 4 वेळेस इव्हन नंबर पडण्याची प्रोबॅबिलिटी सेम आहे. तर किती वेळेस टाकला असेल तो? तर दोघांचं ॲडिशन म्हणजे 7 टाइम्स लाईक तो टाकलेला आहे डाय. लक्षात ठेवा n इज इक्वल टू 7 आहे. विचारण्यात काय आलेलं आहे पहा आता क्वेश्चन. तर आपल्याला क्वेश्चन असं विचारतात की प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग इव्हन नंबर एक्झॅक्टली वन्स, म्हणजे एकच वेळेस इव्हन नंबर आला पाहिजे. म्हणजे 7 मधून एकच वेळेस इव्हन नंबर आला पाहिजे. इव्हन नंबर येण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू पॉवर 1. इव्हन नंबर न येण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू डिफरन्स, दॅट इज 6. सो 7c1 इज 7. हाफ रेस्ट टू पॉवर 7 मीन्स 2 रेस्ट टू पॉवर 7 बनतो तो. दॅट इज 128 बनतो आय गेस तो, बरोबर ना. सो ऑप्शन नंबर डी इथे करेक्ट आहे. ठीक आहे. नेक्स्ट सम. हा पहा, मला वाटतं थिंक करा याच्यावरती. क्वेश्चन काय पहा. मॅन टेक्स अ फॉरवर्ड स्टेप विथ अ प्रोबॅबिलिटी 0.8. ओके, म्हणजे फॉरवर्ड स्टेप घेण्याची प्रोबॅबिलिटी 0.8 आहे. म्हणजे पुढे जाण्याचा प्रोबॅबिलिटी 0.8 आहे आणि बॅकवर्ड स्टेप घेण्याचा प्रोबॅबिलिटी 0.2 आहे. म्हणजे मागे येण्याचा प्रोबॅबिलिटी 0.2 आहे.
सो व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी दॅट ॲट द एंड ऑफ 9 स्टेप्स ही इज एक्झॅक्टली थ्री स्टेप्स अवे फ्रॉम द स्टार्टिंग पोझिशन. म्हणजे 9 स्टेप नंतर तो स्टार्टिंग पोझिशन पासून 3 स्टेप लाईक दूर आहे. बरोबर, याची प्रोबॅबिलिटी शोधायची आपल्याला. क्वेश्चन व्यवस्थित वाचून घ्या परत. क्वेश्चन असा आहे पहा, मॅन टेक्स अ फॉरवर्ड स्टेप विथ प्रोबॅबिलिटी 0.8. लाईक पुढे जाण्याचा प्रोबॅबिलिटी 0.8 आहे आणि मागे येण्याचा प्रोबॅबिलिटी 0.2 आहे. देन व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी दॅट ॲट द एंड ऑफ 9 स्टेप्स, म्हणजे 9 स्टेप चालल्यानंतर ही इज एक्झॅक्टली 3 स्टेप्स अवे फ्रॉम द स्टार्टिंग पॉईंट. काय होऊ शकतं? मला असं वाटतं ॲक्च्युली की बहुतेक तो 6 स्टेप्स पुढे जाणार आणि 3 स्टेप्स मागे येणार. पहा ना, 1 2 3 4 5 6 हे पहा, 1 2 3 4 5 6 6 स्टेप पुढे गेले आणि परत 3 स्टेप मागे आला समजा, 1 2 3. म्हणजे होईल काय, तो इथे येईल. म्हणजे एक्झॅक्टली स्टार्टिंग पोझिशन पासून जर का तुम्ही थिंक कराल, ओके, सो 1 2 आणि 3 स्टेप अवे आहे तो स्टार्टिंग पोझिशन पासून इथून. बरोबर, म्हणजे काय की एक तर तो 6 स्टेप पुढे गेला आणि 3 स्टेप मागे आला तरी चालेल. 6 स्टेप पुढे गेला आणि 3 स्टेप मागे आला तरी चालेल. और तो 3 स्टेप पुढे गेला अँड 6 स्टेप मागे आला तरी चालेल. म्हणजे 1 2 3 स्टेप पुढे गेला आणि त्याच्यानंतर 6 स्टेप मागे येतो. 1 2 3 4 5 6, तरी पण तो ओरिजिनल पोझिशन पासून 1 2 3 स्टेपच लाईक दूर आहे, नाही का? हे दोन्ही केसेस पॉसिबल आहेत. सो ऑर म्हणजे ऍडिशन. आता सांगा 6 स्टेप पुढे जाण्याची प्रोबॅबिलिटी काय? टोटल 9 स्टेप्स टाकतोय तो. सो 9 मधून 6 स्टेप पुढे टाकली पाहिजे. पुढे टाकण्याची प्रोबॅबिलिटी 0.8 आहे. आता पहा, 0.8 याचा अर्थ 8/10 असतं, नाही का? म्हणजे 4/5 येतो ॲक्च्युली. 4/5 लिहितो मी इथे. रेस टू हे कॉपी करायचं. ओके, सो 9 मधून 6 स्टेप पुढे टाकायचे. पुढे टाकण्याचा प्रोबॅबिलिटी हा. आता मागे टाकण्याचा प्रोबॅबिलिटी 1/5. रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 3. ऑर म्हणजे ॲडिशन. 3 स्टेप पुढे टाकायचे, म्हणजे 9 मधून फक्त 3 स्टेप पुढे टाकायचे. स्टेप पुढे टाकण्याचा प्रोबॅबिलिटी 4/5 रेस टू 3. अँड म्हणजे मल्टिप्लिकेशन असतं. 6 स्टेप तर मागे घ्यायचे. स्टेप मागे घेण्याचा प्रोबॅबिलिटी 1/5 रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 6. ठीक आहे, तर हे असं आहे. आता या दोघांचं ॲडिशन कराल ना तर तुम्हाला ऑटोमॅटिकली आन्सर मिळून जाईल. बट एनी केसमध्ये हे पहा, 5/6 आहे, 5/3 आहे, म्हणजे 5/9 आहे. 5/3 5/6 इज 5/9. सो डिनॉमिनेटर इज ॲक्च्युली 5/9. ओके, इथे न्यूमिनेटरमध्ये 4/6 आहे, म्हणजे ठीक आहे. आणि 9C6 हे करा काहीतरी. आणि इथे 9C3 आहे, 9C3 आणि इथे 4/3 आहे. मला वाटतं हे कॅल्क्युलेट करा, टाकून द्या. बरोबर, करा कॅल्क्युलेशन, काहीतरी आन्सर मिळून जाईल तुम्हाला. ABCD मध्ये मी पूर्ण प्रोसेस सांगितलं तुम्हाला की 3 स्टेप दूर राहण्यासाठी हे असे 2 केसेस बनवायला लागतात, हा एक केस आणि हा एक केस. चलो नेक्स्ट सम जातो. आता ही सोपी आहेत. मीन अँड व्हेरियन्स ऑफ बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन आर 4 and 2. मीन आहे 4 आणि व्हेरियन्स आहे 2 असं क्लेम करता येते. ठीक आहे, आता हा NP इज इक्वल टू 4 जो आहे ना, हे इथे टाकतोय मी. NP जागी 4 टाकतोय, दॅट इज इक्वल टू 2. सो क्यूचा व्हॅल्यू बनतोय 1/2. ते विचारतात प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस म्हणे. प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस विचारतात ते आपल्याला. आता प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस किती वेळेस एक्सपेरिमेंट होतो ते चेक करायला लागेल तुम्हाला. तर त्यासाठी एनचा व्हॅल्यू शोधायला लागेल. जर क्यूचा व्हॅल्यू हाफ असेल तर पीचा पण व्हॅल्यू हाफ असतो. ओके, एन इंटू पीचा व्हॅल्यू किती बोललो? हाफ बोललो, नाही का? सो मग एनचा व्हॅल्यू तर 8 बनणार ना. सो प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस विचारतात ते आपल्याला. ओके, म्हणजे 8 मधून 2 वेळेस सक्सेस पाहिजे. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी हाफ. ओके, रेस टू पॉवर 2 अँड फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी अगेन हाफ रेस टू पॉवर डिफरन्स दॅट इज इक्वल टू 6.
सो 8C2 इज ॲक्च्युली 8 into 7 divided by 2 into 1. ओके, आणि इथे राहतो हाफ रेस्ट पॉवर 8. हा आपला आन्सर आहे. सो 28 divided by 2 raised to power 8 बनतो. 28 divided by 256. ऑप्शन नंबर डी. येस, करेक्ट. पुढचा क्वेश्चन पहा. आला. अ पेअर ऑफ डाइस इज थ्रोन इंडिपेंडेंटली 3 times. 3 वेळेस टाकण्यात आलेला आहे. डाय थ्रो केलं तर 1 1 1 2. तुम्ही क्वेश्चन वाचा, तोपर्यंत मी थोडंसं लिहून घेतो. ओके, क्वेश्चन तुम्ही सर्वजण रीड करा. ठीक आहे, काय म्हणतं क्वेश्चन मध्ये? अ पेअर ऑफ डाइस, फेअर डाइस इज थ्रोन इंडिपेंडेंटली 3 times. 3 वेळेस टाकण्यात आलेला आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग अ स्कोर ऑफ एक्झॅक्टली 9 ट्वाइस, म्हणजे ॲडिशन हे 9 नाही का, 9 हे ॲडिशन 2 वेळेस येण्याचा प्रोबॅबिलिटी विचारतात ते आपल्याला. आता हा जो पेअर ऑफ डाइस आहे ना, हे टाकतात ते 3दा, पण 3 मधून 2 वेळेस. काय 3 मधून 2 वेळेस 9 येण्याचा प्रोबॅबिलिटी आपल्याला विचारतात ते. बरं, ॲडिशन 9 येण्याची प्रोबॅबिलिटी ती तरी आधी शोधा. हे पहा, ॲडिशन 9 इथं आहे, 4 असतात नाही का, आणि टोटल तर 36 आहेत. पहा, 3 मधून 2 वेळेस 9 आला पाहिजे. 9 येण्याची प्रोबॅबिलिटी 4 divided by 36 means 1/9 raised to 2. ॲडिशन 9 न येण्याचा प्रोबॅबिलिटी इज 8/9. या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 1. करा कॅल्क्युलेशन आणि आन्सर मॅच करा. सांगा रे, आन्सर सांगा काय येतं. कॅल्क्युलेशन करून ऑप्शन सांगा मला फक्त. येस, अखिलेश ऑप्शन डी बोलतोय, 8/243. ओके, झोया ऑप्शन सी म्हणते. ओके, शरीर डी. ऑप्शन डी जास्त जण बोलतात मे बी. ऑप्शन नंबर डी करेक्ट येतो कॅल्क्युलेशन केल्यानंतर. मी नेक्स्ट समला जातो. 1 2, अच्छा 2 सम बाकी आहेत आता. हा पहा, हा ट्राय करा. मी काही जास्त हेल्प नाही करत या क्वेश्चनमध्ये. मी जस्ट पाहतोय तुमचे आन्सर्स. तुम्ही टाइम घ्या आणि सॉल्व करा. बरं, तुम्हाला PYQ पेक्षा ही वाली क्वेश्चन चांगले वाटत असतील कदाचित. काय कॉइन इज टॉस 2n times. 2n times कॉइन टॉस केलं. प्रोबॅबिलिटी दॅट नंबर ऑफ हेड्स इज नॉट इक्वल टू नंबर ऑफ टेल्स. नंबर ऑफ हेड्स इज नॉट इक्वल टू नंबर ऑफ टेल्स. हेडचा काउंट आणि टेलचा काउंट सेम नको आहे. चलो करा विचार. सर्वेश सावंत ऑप्शन सी बोलतोय. साक्षी अंडे ऑप्शन सी बोलतोय. ओके, ओके. ऑप्शन सी येतो का? अल्फिया, शरयू, अखिलेश, विशाखा, कृतिका, यश आरोठे ऑप्शन सी. अमोल राऊत ऑप्शन ए म्हणतोय. ए बघा रे बाबा, ऑप्शन सी हा करेक्ट आन्सर ॲक्च्युली. कॉइन इज टॉस 2n times. 2n times कॉइन टॉस केला. प्रोबॅबिलिटी दॅट नंबर ऑफ हेड्स इज नॉट इक्वल टू नंबर ऑफ टेल्स. यार, एक तर हेडचा काउंट आणि टेलचा काउंट सेम असेल, और हेडचा काउंट आणि टेलचा काउंट डिफरंट असेल.
या व्यतिरिक्त आणखीन काय पॉसिबल आहे? एक तर हेड आणि टेलचा काउंट सेम असेल, म्हणजे कॉइन केलाय समजा 10, 15, 20 वेळेस टॉस. ओके, कॉइन 20 वेळेस टॉस केलाय समजा, तर 10 वेळेस हेड पडेल, 10 वेळेस टेल पडेल, म्हणजे हेड आणि टेलचा काउंट सेम असेल, किंवा हेड आणि टेलचा काउंट डिफरंट असेल. एक तर सेम असेल ना तर डिफरंट असेल, या व्यतिरिक्त कोणताच पॉसिबिलिटी नाहीये. ठीक आहे. मग अशा केसमध्ये ऍडिशन, प्रोबॅबिलिटीचा ऍडिशन हा 1 बनत असतो. आपल्याला ते हे विचारतात, प्रोबॅबिलिटी दॅट नंबर ऑफ हेड्स इज नॉट इक्वल टू नंबर ऑफ टेल्स. म्हणजे हे विचारतात ते आपल्याला, नंबर ऑफ हेड्स इज नॉट इक्वल टू नंबर ऑफ टेल्स हे विचारतात ते आपल्याला. ओके, सो प्रोबॅबिलिटी ऑफ नंबर ऑफ हेड्स इज नॉट इक्वल टू नंबर ऑफ टेल्स इज इक्वल टू 1 मायनस ऑफ, हे तिकडे जाता पहा, 1 मायनस ऑफ नंबर ऑफ हेड्स इज इक्वल टू नंबर ऑफ टेल्स. आता नंबर ऑफ हेड्स इज इक्वल टू नंबर ऑफ टेल्स म्हणजे काय, की टोटल तर 2n वेळेस कॉइन टॉस होतो की नाही, तर 2n मधून n वेळेस हेड पडला पाहिजे, म्हणजे ऑटोमॅटिकली राहिलेलं n टाइम्स टेल पडेल, म्हणजे सेम सेम इक्वल इक्वल अमाऊंटला पडेल हेड आणि टेल, नाही का? हेड आणि टेलचा काउंट सेम, याची प्रोबॅबिलिटी म्हणजे 2n मधून n वेळेस हेड पडला पाहिजे, म्हणजे ऑटोमॅटिकली n वेळेस टेल पडेल. सो हेडचा प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू n, टेलचा प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू n. सो हाफ इंटू हाफ कराल तर 1/4 मिळतं तुम्हाला. सो ऑप्शन नंबर सी इथे मॅच होतं पहा क्लिअरली. येस, लेवल 2 मध्ये होतं का? गुड, चांगलं आहे, म्हणजे लाईक तुम्ही सॉल्व्ह करताय. येस, व्हेरी गुड. मी नेहमी सांगितलेलं आहे तुम्हाला की तुम्ही लेवल 1, लेवल 2, ओके, त्याच्यानंतर बुकलेटचे एमसीक्यूज, त्यानंतर टेक्स्टबुकचे एमसीक्यूज, 2020चे एमसीक्यूज, 2021चे एमसीक्यूज, प्लीज एवढंच करा आणि टेस्ट देत राहा फक्त, आणि टेस्ट द्यायचे कंटिन्युअसली. दिस इज मोर दॅन इनफ, भरपूर आहे हे. समजा हे झालंच तर आणखीन थोडंसं कंटेंट मी देईन तुम्हाला, आणखीन एमसीक्यूज कुठून देईन पहा. गेल्या वर्षी जे मॉक टेस्ट काढली होती ना त्याच्यातले चॅप्टर वाईज क्वेश्चन्स रिलीज करीन मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला तेवढंच करायचं कंपल्सरी. सार्थक, ते काय होतं रे, हाफ इंटू हाफ होतं बघ काय कॅल्क्युलेशन मध्ये. हे जे आहे ना इथे, एक तर बेस जर का सेम असेल ना तर पॉवरचा ऍडिशन असतो, n+n इज 2n, म्हणजे याला तू हाफ रेस टू 2n असं पण लिहू शकतो. किंवा पॉवर जर का फक्त nच लिहायचं असेल ना तुला, तर बेसचं सरळ सरळ मल्टिप्लिकेशन करायचं, हाफ इंटू हाफ इज लाईक 1/4 असं असतं ते. सो इथे फेवरेबल तो आहे कारण की ऑप्शन तसा आहे. चलो लास्ट क्वेश्चन घेतोय आजच्या सेशनचा, हा वाला. सी काय म्हणताय, number of times a fair coin must be tossed so that probability of getting at least one head is at least 0.95. क्वेश्चन जरा परत वाचा. ठीक आहे. नंबर ऑफ टाइम्स अ फेअर कॉइन मस्ट बी टॉस्ड, लाईक कॉइन किती वेळेस टॉस केला पाहिजे, सो दॅट प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग ऍटलीस्ट वन हेड, म्हणजे एक कमीत कमी एक हेड पडण्याचं प्रोबॅबिलिटी is at least 0.95. Is probability of getting at least okay one head is actually greater than or equal to 0.95 or greater than च पकडा तुम्ही. ते म्हणतात ना की probability of getting at least one head is at least 0.95, म्हणजे मिनिमम 0.95 तर असलं पाहिजे बाबा probability of getting at least one head. at least 0.95 असलं पाहिजे म्हणजे काय की मिनिमम 0.95 किंवा मॅक्सिमम त्याच्यापेक्षा जास्त पण चालतं प्रोबॅबिलिटी. सो ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आपण लिहू शकतो असं नाही का. नंबर ऑफ टाइम्स अ फेअर कॉइन मस्ट बी टॉस्ड, किती वेळेस टॉस केला पाहिजे कॉइन, सो दॅट प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग ऍटलीस्ट वन हेड इज ऍटलीस्ट 0.95. प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग ऍटलीस्ट वन हेड is at least 0.95, म्हणजे probability of getting at least one head it should be greater than or equal to 0.95. हे पहिले क्लिअर करा की असं स्टेटमेंट आहे. बरं तुम्हाला माहिती का किती वेळेस कॉइन टॉस केला पाहिजे, नाही माहिती, मी म्हणलं n वेळेस कॉइन टॉस केला पाहिजे. आता n वेळेस जर का कॉइन टॉस केला तर 0 वेळेस हेड पॉसिबल आहे, हां, म्हणजे nच्या n वेळेस टेल होऊ शकतं असं, ऑर मिस ॲडिशन. 1 वेळेस हेड पॉसिबल आहे आणि बाकी वेळेस टेल पॉसिबल आहे. 2 वेळेस हेड पडला आणि बाकी टेल पॉसिबल आहे. 3 वेळेस हेड पडला आणि बाकी टेल पॉसिबल आहे. 4 वेळेस हेड पडला आणि बाकी टेल पॉसिबल आहे, अँड सो ऑन.
एनच्या एन वेळेस हेड पडला अँड दॅट शुड बी इक्वल टू 1. सर्व प्रोबॅबिलिटीचा ऍडिशन हा 1 आला पाहिजे. नंबर ऑफ टाइम्स अ फेअर कॉइन. बघा व्यवस्थित समजून घ्या आधी क्वेश्चन, पॉज करा हवं तर, आणि क्वेश्चन समजून घेण्यासाठी लाईक टाइम इन्व्हेस्ट करा पहिलं तर. आपल्याला एक माहिती की एन वेळेस जर का कॉइन टॉस करण्यात आला तर 0 वेळेस हेड पडेल, 1 वेळेस हेड पडेल, 2 वेळेस हेड पडेल, 3 वेळेस हेड पडेल, 4 वेळेस हेड पडेल, किंवा एनच्या एन वेळेस हेड पडेल. पॉसिबल आहे सर्व. आणि या सर्व प्रोबॅबिलिटीचं ऍडिशन इट शुड बी इक्वल टू 1. सो मी आता काय करतोय पहा, हे जे आहे लाईक बरोबर, तर हे काय माहिती का, हे प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड ॲटलिस्ट वन्स आहे. दिस प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड ॲटलिस्ट वन्स म्हणजे कमीत कमी एकदा तरी हेड पडलं पाहिजे. म्हणजे 1दा हेड, 2दा हेड, 3दा हेड, 4दा हेड, 5दा हेड. सो दिस इज ॲक्च्युअली प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड ॲटलिस्ट वन्स. ॲटलिस्ट 1 हेड असं लिहिलं मी इथे. अँड दॅट इज इक्वल टू 1 मायनस ऑफ प्रोबॅबिलिटी ऑफ 0 हेड म्हणजे नो हेड. नो हेड बरोबर. सो क्वेश्चनच्या सांगण्यावरून की हे जे प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग ॲटलिस्ट 1 हेड जो आहे ना, म्हणजे हा जो आहे ना, हा प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग ॲटलिस्ट 1 हेड जो आहे, दिस इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0.95. याची व्हॅल्यू 95/100 पेक्षा जास्त असायला हवी. तर असं लाईक शोधायचं आपल्याला एन. थोडंसं कॅल्क्युलेशन करतोय. 1 मायनस ऑफ, हे सांगा रे बाबा, 0 हेडचं प्रोबॅबिलिटी काय, नो हेडचा प्रोबॅबिलिटी काय. नो हेड मीन्स 0 हेड. एन वेळेस कॉइन टॉस करण्यात आलाय, त्याच्यामधून एनच्या 0 हेड याचा अर्थ एन टेलच पडलेले टोटल. टेल पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू पॉवर एन, आणि हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू दोघांचा डिफरन्स दॅट इज 0. एनिथिंग रेस टू 0 1 असतो. सो काही करत नाही मी तिथं. अँड दिस शुड बी ग्रेटर दॅन इक्वल टू 95/100. दिस शुड बी ग्रेटर दॅन इक्वल टू वॉट, 95/100. एन 1 असतो, हे पण इग्नोर मारा, हा जातो तिकडे. 1 मायनस ऑफ 95/100 शुड बी ग्रेटर दॅन इक्वल टू, ओके, हाफ रेस टू पॉवर एन. म्हणजे हे 5/100 बनतो. 5/100 म्हणजे 1/20. 1/20 शुड बी ग्रेटर दॅन इक्वल टू 1/2 रेस टू पॉवर एन. असा एन शोधा की ही गोष्ट लेसर असेल, कमी असेल. एनच्या जागी 4 टाकलं तर 2 रेस टू 4 16. 1/16 लेसर थोडी नाही 1/90 पेक्षा, ग्रेटर आहे उलट. खालती छोटा म्हणजे ओव्हरऑल मोठा. सो 4 टाकलं तर नाही चालत, 5 टाकलं तर चालतो. पण 2 रेस टू 5 इज 32, म्हणजे हे बनतं 1/32. हा, 1/32 इज ॲक्च्युअली लेसर दॅन 1/20. सो 5 टाकलं तर काम झालं ना. सो 5 हे आपला आन्सर आहे. बरोबर. ठीक आहे. काही जणांचा अभ्यास जेन्युइनली खूप चांगला आहे ॲक्च्युली. आता मी कमेंट्स बघतोय ना, म्हणजे काही डिफिकल्ट जरी क्वेश्चन असतील तरी आन्सर फार फास्ट करतात तुम्ही. ठीक आहे, करत राहा असाच अभ्यास सर्वजण. ओके, सो ठीक आहे. सो मला वाटतं बायनोमियलचं सेशन थांबूया आता. इथं झालेत सर्व क्वेश्चन सॉल्व. यामध्ये आपण PYQ तर घेतलेलीच, आणि त्या व्यतिरिक्त काय एक्स्ट्रा काही MCQs घेतलेला आपण. ठीक आहे, कारण की PYQचं काउंट कमी आहे ना बायनोमियलला, म्हणून. तर थांबूया मुलांना मग. यस सर्वेश, उद्या LPP घेऊया. उद्या एक तर उद्या घेईन, नाही तर परवा घेईन. ठीक आहे ना. चलो, सो अभ्यास करा व्यवस्थित. ओके, आणि मॅथमॅटिक्समध्ये 100 मार्क्सचंच टार्गेट ठेवा. आणि मी तुम्हाला सांगतोय आत्ता की जो कंटेंट ॲप्लिकेशनमध्ये ऑलरेडी दिलेला आहे, लेवल 1 लेवल 2 टेक्स्टबुकचे MCQs, बुकलेट, PYQs, खूप MCQs आहेत ते. प्लीज रिपीटेडली करा. मी रिपीटेडली सांगतोय, डेली बेसिसवरती सांगतो. मी ऑफलाईनमध्ये 10 सांगतो, ऑनलाईनमध्येही सांगतो, लाईव्ह सेशनमध्ये. पण तितकं प्लीज फॉलो करा एंडपर्यंत. ठीक आहे, चलो. सो सेशन क्लोज करतोय. यस सार्थक, टॉटॉलॉजी कॉन्ट्रडिक्शनचे क्वेश्चन कधी घेणार, नेक्स्ट सेशनमध्ये इंट्रोड्यूस करतो, सेशनच्या एकदम एंडला. ठीक आहे. केदार कुलकर्णी काय विचारतोय, आदित्य रानडे आहे का? का रे बाबा, काय पाहिजे त्याच्याकडून? चलो सो सेशन क्लोज करतो. जेई पोस्टपोन झाली का? मी नोटिफिकेशन नाही पाहिलं. ओके, सो एंड करतोय स्ट्रीम. सेशनला शेअर कराल आणि लाईक कराल आणि लिव्ह करा. उद्या भेटूया आपण. ओके, चलो गाईज, बाय.